हाय, एक सिक्रेट इंडिकेटर बघणार आहोत आपण. एक्स ट्रेंड प्लस स्विंग इंडिकेटरमध्ये यायचं आहे आणि सर्चमध्ये सिम्पल एक्स ट्रेंड एक्स एक्स्ट्रीम ट्रेंड ज्योती प्रसादच्या नावाचं. एक्स्ट्रीम ट्रेंड आणि इथे सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये सिम्पल कलर 1ला ग्रीन आणि कलर 2 रेड. फक्त कलर 1 आणि कलर 2 ग्रीन आणि रेड करायचे. कलर 1 ग्रीन, कलर 2 रेड. ग्रीन, कलर 2 रेड. हे आलं एक्स ट्रेंड. इथे क्लिअर बाय आणि सेल सिग्नल जनरेट होते. जिथं ग्रीन डॉट दिसतोय, ग्रीन डॉट म्हणजे बाय सिग्नल आणि वरतून जिथं रेड डॉट दिसेल ते सेल सिग्नल असणार. बघ, या फर्स्ट डॉटचे इथं ग्रीन सिग्नल तयार झालं आहे. हा झाला फर्स्ट स्विंग. इथे ग्रीन सिग्नल जनरेट झाला. हा सेकंड स्विंग. जिथे जिथे ग्रीन डॉट दिसतोय त्या स्विंगनं वरती जायचं आहे. इथे एक स्विंग तयार झाला. ग्रीन डॉटला एंट्री घ्यायची आणि रेड डॉटला एक्झिट. क्लिअर दिसतंय. जोपर्यंत वरतून रेड सिग्नल जनरेट होत नाही तोपर्यंत एक्झिट नाही घ्यायचं. तर तुम्ही ते फ्लॅट लाईनला एक्झिट घेऊ शकता. जिथं फ्लॅट लाईन येईल तिथं एक्झिट घेऊ शकता. जिथं सपोर्ट आहे, जिथं ग्रीन डॉट आहे तो असणार आहे एंट्री पॉईंट. हा स्विंग ग्रीन डॉट आणि ही लाईन ग्रीन दिसते ती स्विंग एंट्री पॉईंट आणि रेड डॉट एक्झिट पॉईंट.
आणि कॅन्डल आहे की नाही असंच ठेवायची. स्विंगला एंट्री, डॉटला स्विंगच्या डॉटला एंट्री आणि रेड डॉट जिथं जनरेट होईल ते एक्झिट. बस इझी. पण प्लीज बॅक टेस्टिंग करा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.